संरक्षण समिति तथा वन विभाग मार्फत फेंस लावण्यात जारी संरक्षण जाली लावण्यात आली होती। जनतेची साताऱ्यातले जनतेची तसेच इतर तज्ञाचे सुद्धा असा मत पडला आहे की हा ही जी जाळी आहे याच्यामुळे फुलांचं जे हंगाम असतो त्याच्यावर दुष्परिणाम झालेला आहे। म्हणून कास संरक्षण समिती तसेच वन विभागामार्फत आज जाळी काढण्याचे काम इथे होतो आहे, पण कास संरक्षण समितीमार्फत इथे एक्स्ट्राचे जास्तीचे गार्डसुद्धा ठेवण्यात येणार आहे, जेणेकरून इथे दुसऱ्यांचा काही असामाजिक तत्त्वांचा वावर होऊ नये, पण इतर जे वन्य प्राणी आहेत त्यांच्यासाठी हा परिसर पूर्ण आता मोकळा होईल। आणि अशी अपेक्षा आहे की पुढच्या वर्षाचे हंगाम जे आहे हा पूर्ण क्षमतेने आणि पूर्ण प्रमाणे इथे पूर्वीप्रमाणे चांगलं एक हंगाम इथे येईल अशी अपेक्षा आहे जाली काढल्यानंतर। आणि पुढच्या वर्षी जेव्हा हंगामाची वेळ असेल, फुलं येणे सुरू झाले, पर्यटक येणे सुरू झाले, तेव्हा इथे एक तात्पुरती जाळी लावण्यात येईल, जेणेकरून पर्यटकांना आत जाता येणार नाही, तेव्हा पठाराचे आणि फुलांचे संरक्षणासाठी इथे एक तात्पुरती फेन्स करण्यात येईल।